theory. Up to the point, what we have discussed in this theory is that differential association theory is developed by kuni develop keleli sanga tar this theory has been developed by Sutherland. In the initial stage there were 7 propositions actually in the differential association theory, but afterward Sutherland added further 2 propositions, and therefore right now there are 9 propositions in the differential association theory. Okay, and the central heart of this particular differential association theory is that the criminal behavior is a learned behavior and not come from the born aspect. जन्मानं criminal behavior आलेलं नाहीये, तर criminal behavior काय केलेलं सांगा, learn केलेलं. Okay, so the theory has been developed by Sutherland. This theory proposes through the interaction of the other. आपण criminal behavior दुसऱ्यांशी interact करताना शिकतो, ते interaction individuals बरोबर होतं, त्यातून आपण चांगल्या गोष्टी पण शिकतो, नाही असं नाही. Values, attitudes, techniques, motives for a criminal behavior पण मग at the same time आपण काय करतो तर शिकतो तिथं. आणि आपल्या अवतीभोवती लॉ ब्रेकिंग आणि लॉ अबायडिंग ह्याच्यामध्ये ऍक्च्युली काय असतं तर लॉ ब्रेकिंग वाले जास्त असतात. आणि म्हणून आपण आपल्या असोसिएशन अवतीभोवतीच्या लोकांच्या प्रभावाखाली येऊन काय करतो सांगा तर बॅलन्स करायला चुकतो आणि लॉ ब्रेकिंग कडे जातो, कारण लॉ ब्रेकिंग एक्सिड लॉ अबायडिंग. जे आपल्या अवतीभोवती असोसिएशन आहेत त्याच्यामध्ये लॉ ब्रेकिंग वाले जास्त असतात आणि लॉ अबायडिंग वाले कमी असतात. त्यामुळे अनफॉर्च्युनेटली क्रिमिनल ऍक्टिव्हिटीज काय होत जातात तर वाढत जातात. देन we are supposed to deal with the criticism on Sutherland or criticism on differential association theory. Now the very first criticism which is given on the differential association theory is given by Donald Cressy. Kuni dilele baga Donald Cressy na what he is saying, tried to account for a decision to violate the financial trust using differential association theory to develop his hypothesis. बघा समजून घ्या काय काय केलं या क्रेसेनं. है ना, फायनान्शियल ट्रस्ट जे असतात की नाही त्याचं व्हायलेशन, क्राईम कुठला घेतलं समजतं ट्रस्टच्या पैशाचा अफरातफर, आणि त्याला कशाशी जोडायचा प्रयत्न केला डिफरन्शियल असोसिएशन. लक्षात येते त्यानं काय केलं, एकदमच वेगळ्या अँगलला गेला तो. नॉर्मल कुठला चोरी डकेती किडनॅपिंग असला क्राईम नाही घेतलं त्यानं, कुठल्या क्राईमला डिफरन्शियल असोसिएशन थेरीशी जोडायचा प्रयत्न केला. लक्षात आला, फायनान्शियल ट्रस्ट व्हायलेट करणं म्हणजे ट्रस्टच्या पैशांची समजा अफरातफर करणं, आणि कुठल्या थेरीचं कनेक्शन त्याला लावलं तर डिफरन्शियल असोसिएशन थेरीचं कनेक्शन त्याने काय केलं तर लावलं. ही फाउंड दॅट इट इज नॉट अप्लिकेबल, कारण फायनान्शियल ट्रस्ट व्हायलेट करायला आपण कुणाकडून शिकणार ना. जनरली आपण ट्रस्ट जॉईन करतो तर पहिल्यांदाच करतो ना. ट्रस्ट जॉईन करताना आपण ट्रस्टच्या पैशांची अफरातफर कशी करायची असते कुठं शिकलेलं असतो आपण, त्यामुळे ही थेरी त्याला ऍप्लिकेबल होत नाही. सम ऑफ द एम्बेझलर्स एम्बेझलर्स म्हणजे काय सांगा तर फ्रॉड, जे काय घोटाळे म्हणू आपण समजा थोड्या प्रकार. ही इंटरव्ह्यूड द रिपोर्टेड दॅट दे न्यू द बिहेवियर टू बी इलिगल अँड रॉंग. इनफॅक्ट त्यांना माहिती आहे, त्याने ज्या लोकांचा इंटरव्ह्यू घेतला त्यांच्याशी बोलताना त्याला चांगलं लक्षात आलं की बाबा ह्या लोकांना चांगलं कळतंय. काय चांगलं कळतंय त्यांना तिथं की हे काय इलिगल आणि रॉंग आहे म्हणून. they were not acting on definitions favorable to that kind of a law violation. He concludes by emphasizing the psychological isolation of the person who selected embezzlement as a solution and suggests 3 conditions to essential in the violation of financial trust. त्यानं त्यांचा इंटरव्ह्यू घेतल्यानंतर ज्यांनी ते फायनान्शियल एम्बेझलमेंट म्हणजेच ते फ्रॉड केलेले आहेत त्यांच्याची इंटरव्ह्यू वगैरे झाल्यानंतर त्याला लक्षात आलं की 3 गोष्टी इन्व्हॉल्ड आहेत त्याच्यामध्ये. 3 गोष्टी काय इन्व्हॉल्ड आहेत बघा. नंबर 1, when the person conceives of himself as having a financial problem that is non-shareable. बघा कसं असतंय, ऍक्च्युली सायकोलॉजिकल स्टडी पण आहे. मला काहीतरी आर्थिक अडचण आली, मला काहीतरी फायनान्शियल प्रॉब्लेम आला, and that financial problem is of a such a time which I can't share with anybody. Financial problem जगाच्या दृष्टीनं from the angle of the society my economic condition is a very good. So therefore from their side I'm in a good sound economic condition. If I will share my economic problem with them, माझं कमतरता मला वाटतं, त्यात मला लाजिरवाणं वाटतंय की इकॉनॉमिक प्रॉब्लेम मी कसा शेअर करू. मग अशा वेळेला मग मी छुपा मार्ग शोधते ना तो इकॉनॉमिक प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला.
आणि मग काय होतं सांगा तर असले ट्रस्टच्या रूल्सचं व्हायलेशन वगैरे असले फ्रॉड तिथं होतात, किंवा काही म्हणजे जिथे कुठे तुमच्याकडे पैसा तुमच्या ताब्यात आहे दुसऱ्याचा, मग तुम्ही तो तुमचा इकॉनॉमिक प्रॉब्लेम जो नॉन शेअरेबल आहे त्याला सॉल्व्ह करायला काय करता सांगा तर व्हायलेशन ऑफ द फायनान्शियल ट्रस्टला जातात तिथे. नंबर 2 बघा, when the person become aware that his non-shareable problem can be secretly solved by the violation of financial trust. आणि त्याला त्यावेळेला कळतं, काय कळतं सांगा त्याला, की आपण कुणालाही नाही सांगितलं तरी हा प्रॉब्लेम आपण आरामात काय करू शकतोय, तर आपल्या हातात असलेल्या पैशानं सॉल्व्ह करू शकतोय. हा, आणि नंबर 3 खाली लिहून दिलेला पॉइंट आहे बघा तिथं. हा, thus when the person is able to justify his conduct of embezzlement as a solution of his financial problem, त्यामुळे त्याच्याकडे जस्टिफिकेशन आलं ना, की मला फायनान्शियल प्रॉब्लेम होता आणि तो फायनान्शियल प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला माझ्याकडे दुसरा कुठला पर्याय नव्हता, तर माझ्या हातातच पैसे होते, तर ते अप्लाय करून मी माझा फायनान्शियल प्रॉब्लेम सॉल्व्ह केला. वी कॅनॉट अप्लाय द थिअरी ऑफ डिफरन्शियल असोसिएशन. मग इथं सगळीकडे लर्निंग प्रोसेस कुठे आहे सांगा, ह्या सगळ्या फायनान्शियल एम्बेझलमेंट मध्ये तुम्हाला कुठे लर्निंग प्रोसेस दिसली काय, तर कुठंच जे सदरलँड सांगतो ते नाहीये ना या सगळ्या प्रोसेस मध्ये. कुठंच आपल्याला लर्निंग अँड ऑल दॅट एक्सेट्रा पॉइंट्स काय झाले तर दिसले नाहीत. इनफॅक्ट स्वतःची अडचण सॉल्व्ह करायला म्हणून त्यानं काय केलं सांगा तर एम्बेझलमेंट तिथं केलेलं आहे. हा, सो गॉट द पॉइंट. फर्स्ट जे क्रिटिसिझम आहे ते फर्स्ट क्रिटिसिझम आपण कोणाचं डिस्कस केलं सांगा तर फर्स्ट क्रिटिसिझम वी डिस्कस्ड ऑफ द डोनाल्ड क्रस्से. हा, सेकंड क्रिटिसिझम बघा, बाकी काही घ्यायचं नाही, जेवढं मी मार्किंग करून दिलं तेवढ्यावरच जायचं. सेकंड क्रिटिसिझम आहे ते ग्लासरचं, चुकून थर्ड नंबर पडलाय तिथं, ते सेकंड घ्यायचं आपल्याला. सेकंड क्रिटिसिझम कोणाचं डिस्कस करणार आहे आपण तर ग्लासर. हा, ग्लासर has suggested some modification in the theory of differential association. Ha, he emphasized is not on the association but on the identification as a human behavior including criminal behavior. Ha, is not simply a mechanical response. त्यानं थोडंसं करेक्शन काय केलं सांगा, त्यांना असोसिएशन नाही सांगितलं. हा, ही एम्फसिस इज नॉट ऑन असोसिएशन, तर आयडेंटिफिकेशन ॲज अ ह्युमन बिहेवियर. हे मानवी प्रवृत्ती आहे की माणूस आजूबाजूने काय करतो तर शिकतो तिथं. हा, आणि मग जे काही शिकतो त्यात क्रिमिनल बिहेवियर पण काय करतो तर शिकतो तिथं. त्यामुळे फक्त मशीन सारखं तुम्ही माणसाला अप्लाय करू शकत नाही. हा, किंवा मशीनला हे फिडिंग केलं आणि मशीन ते करणार. कॉम्प्युटरला आपण एखादा डेटा दिला, मग समजा आपण त्याला चुकीची ऑर्डर दिली तर ते तुम्हाला रिझल्ट पण चुकीचेच दाखवणार तिथं कॉम्प्युटरच्या सॉफ्टवेअर मध्ये. त्यामुळं माणूस तसा नाही ना, माणसाला बुद्धी नावाचं प्रकरण आहे. त्यामुळे प्रत्येक वेळेला कुणीतरी चुकीचं सांगेल तर असं आपण चुकीच वागू एवढं इझी नाहीये ते तिथं. हा, ह्युमन बिंगच्या बाबतीत तिथं. सो इट्स नॉट मेकॅनिकल रिस्पॉन्स असं त्यानं क्रिटिसाइज केलं कोण, ग्लासरनं. हा, देन फोर्थ पॉइंट इज दॅट वन, the theory of differential identification in essence is that person pursues the criminal behavior to the extent that he identifies with real or imaginary person from whose perspective his criminal behavior seems acceptable. Such a theory focuses attention on interaction in which a choice of model occur, including the individual interaction with himself in rationalization of his conduct. Back again वही point है देखो. हाँ, हम लोग जो भी इंटरेक्शन लोगों के साथ करते हैं, हम हर चीज अब्सॉर्ब नहीं करते. जो भी हर चीज हमारे आजू बाजू हो रही है वो हम नहीं अब्सॉर्ब करते. इन विच यू सी, दिस इज वेरी इंपॉर्टेंट. हाँ, चॉइस ऑफ मॉडल अकर्स इंक्लूडिंग इंडिविजुअल इंटरेक्शन विथ हिमसेल्फ. हमारा हमसे भी इंटरेक्शन होता है ना, और उस हमारा हमसे इंटरेक्शन होता है ना, उसमें रैशनलाइजेशन ऑफ हिज कंडक्ट भी आता है. रैशनलाइजेशन का मतलब समझते हो, थॉटफुल डिसीजन. कोई भी चीज ऐसे क्यों, रीजन, रैशनलाइजेशन वर्ड कम फ्रॉम द वर्ड रीजन. तो हम हर चीज को रीजन भी डिमांड करते हैं. हाँ, उसने किया इसलिए मैं भी करूँ, नो, उसने किया ऐसे बट क्यों मैं करूँ ऐसा. हाँ, ग्लासर called attention to the fact that the person can identify with the behavior of the other person and group from the distance, because of what they have heard, seen, or read. He proposed a modification of Sutherland theory. So that's why Glasser ने क्या किया बोलो, Sutherland की theory में modification किया. And the addition of the non-face to face indirect pattern imitation. Even Glasser ने कौन सा वाला imitation बोला बोलो, नॉन फेस टू फेस. कभी कभी हम हर चीज जो एक दूसरे को देख के सीखते वैसे नहीं होता, कुछ चीजें नॉन फेस टू फेस इमिटेशन भी करती है, इनडायरेक्ट पैटर्न इमिटेशन भी होता है. मतलब हर चीज का इम्पैक्ट डायरेक्ट होगा जरूरी नहीं,
कभी कभी किसी किसी चीजों का इम्पैक्ट कैसे हो सकता है, इनडायरेक्ट इम्पैक्ट भी हम पे हो सकता है. सो फ्रॉम दैट आल्सो वी मे लर्न टू बी अ criminal. Then next one देखो क्या गया. The theory has also been criticized on the ground that it cannot extend to all crime. Back again same point. ये theory सारे crimes को apply नहीं की जा सकते. हाँ, क्योंकि सारे crimes हम लोग differential association से नहीं learn करते. Let me know for an example. जब भी कभी नए नए साइबर क्राइम हो रहे, वो उन्होंने कहाँ से सीखे बताओ मुझे. आजकल हर रोज एक नया क्राइम आ रहा है. हाँ, इन द फील्ड ऑफ द साइबर क्राइम और इन द फील्ड ऑफ द ऑनलाइन एक्टिविटीज एंड एक्सेट्रा. तो वो कहाँ से सीखे, कहाँ पे डिफरेंशियल एसोसिएशन है वहां पे. वो तो नया है ना, खुद के दिमाग से बर्थ हुआ है ना उस क्राइम का वहां पे. हाँ, सो देयरफॉर every time it's not possible we can say कि man learn the crime from the association. And as such it does not apply to the rural offender, to white collar criminal, to preparators of the individual and personal crime, to the irrational and impulsive criminal, occasional incidental situational offender, to murderer non-habitual criminal, to person who commit crime of passion, and to men whose crime were perpetuated under the emotional stress. आप कितना लोगे देखो, जितना मैंने आपको बोला. हाँ, the theory has criticized on the ground, it cannot be extended to all the crime. बस इतना ही लेना. हाँ, and then directly नीचे. हाँ, यहाँ पे to the person who committed the crime of passion, जिसने आउट ऑफ पैशन क्राइम किया. हाँ, उसको भी ये थ्योरी एप्लीकेबल नहीं है, क्योंकि उसने सीखा कहाँ से, आउट ऑफ पैशन क्राइम हुआ ना उससे. एंड टू द मेन हुज क्राइम वाज परपेचुएटेड अंडर द इमोशनल स्ट्रेस. हाँ, किसी ने किसी इमोशनल स्ट्रेस में आके कोई क्राइम किया. हाँ, तो भी वो सीखा हुआ नहीं है ना बिहेवियर. So that is under the impulse, उस particular stress को handle करने के लिए उसके हाथ से वो crime वहाँ पे हो गया. हाँ, so back again, every time you cannot apply this particular theory to all kind of the crimes. The theory is less applicable to the upper income crime. This theory is not applicable to the upper income crime. हाँ, बैक अगेन सेम पॉइंट आ जाता है कि जैसे एम्बेजलमेंट वगैरह. हाँ, जैसे कि डॉक्टर अगर कोई किडनी रैकेट कर रहा है, तो वहां पे आप डिफरेंशियल एसोसिएशन थ्योरी कैसे लगा सकते हो, क्योंकि डॉक्टर ने वो कहाँ से सीखा, ये क्वेश्चन मार्क आ जाएगा. आउट ऑफ लस्ट ऑफ मनी वो क्राइम हुआ है. पैसे के लिए जो लस्ट है, उसके आउट ऑफ वो क्राइम वहां पे हुआ है. कोई भी जो भी बड़े बड़े करप्शंस होते हैं, हाँ, उसको भी ये थ्योरी आप अप्लाई नहीं कर सकते, क्योंकि भी कांट से कि उसने करप्शन किया इसलिए इसने करप्शन किया वहां पे. सो जो अपर इनकम क्राइम है, जिसमें बहुत ज्यादा पैसा मिलता है, उस क्राइम को भी ये थ्योरी ज्यादा सुटेबल नहीं है. Sutherland himself demonstrated that to explain when a person has association which has involved a complex of many things, a person's association are determined in a general context of social organization. A child ordinarily reared in the family. एसोसिएशन शुरू कहाँ से होती, मैंने आपको ऑलरेडी बताया था, जो सदरलैंड खुद मानता है कि कोई भी बच्चा कहाँ पे बड़ा किया जाता है, अपने फैमिली में, रियर्ड इन द फैमिली. हाँ, द प्लेस ऑफ रेसिडेंस ऑफ द फैमिली डिटरमाइन लार्जली बाय द फैमिली इनकम. ध्यान में रखकर देखो. हाँ, किसी का भी प्लेस ऑफ रेसिडेंस किस पे डिपेंड होगा, बोलो, फैमिली इनकम पे. मैं अगर 5,000 महीना ही कमाती हूँ, तो मुझे कोई छोटी सी एक रूम जो बहुत ज्यादा पॉश एरिया में नहीं होगी, ऐसे जगह पे रहना पड़ेगा जिसमें हार्डली मैं 1,000-1,200 रुपए रेंट दे सकती हूँ. हाँ, एंड delinquency rate is mainly respect related to the rental values of the houses. हाँ, तो वहां से ही शुरू हो जाता है कि घर आपका रेंटल है क्या, उस रेंट का वैल्यू क्या है. तो वहां पे भी आउट ऑफ एसोसिएशन से ज्यादा आउट ऑफ नीड क्राइम होता है. हाँ, एंड डेलिंक्वेंसी रेट इज इन मेनी रिस्पेक्ट रिलेटेड टू द रेंटल वैल्यू ऑफ द हाउसेस. मेनी अदर एस्पेक्ट ऑफ द सोशल ऑर्गेनाइजेशन affect the kind of association a person has as explanation. However, relates to the explanation of criminal and non-criminal behavior of individual person. हाँ, तो हर individual person पे डिपेंड होगा कि वो उस क्रिमिनल नॉन क्रिमिनल बिहेवियर को कितना एक्सेप्ट करता है और कितना एक्सेप्ट नहीं करता है. बट थोड़ा सा डिफिकल्ट पॉइंट है. You can just put out a very start material, that's it. Sutherland himself demonstrated
that to explain when a person has the association which he has certainly involve a complex of many things. That's it. इतना ही क्रिटिसिज्म पेपर के लिए मोर देन सफिशिएंट है. हाँ, बस अंडरस्टैंडिंग के लिए आपको नीचे एक्सप्लेन किया मैंने. देन मोस्ट प्रोबेबली तो मैंने आपको ऑलरेडी बताया कि ये थ्योरी मोस्टली आपको इंडिविजुअल क्वेश्चन फॉर्म में नहीं आएगी आजकल के पेपर कंसिडर करें तो. हाँ, पेपर क्वेश्चन में भी सोशियोलॉजिकल स्कूल ऑफ क्रिमिनोलॉजी एंड एट दैट टाइम एक 2-3 क्रिटिसिज्म भी देते हो तो मोर देन सफिशिएंट है. हाँ, इंट्रोडक्शन स्कूल्स ऑफ क्रिमिनोलॉजी, सोशियोलॉजिकल स्कूल ऑफ क्रिमिनोलॉजी, उस पे एक पेज मटेरियल जनरल जो मैं आपको दे दूंगी. देन 2 पेजेस सदरलैंड, 2 पेजेस मल्टीपल कॉजेस थ्योरी, कंक्लूजन. दैट्स इट. हाँ, सो आपको ये क्रिटिसिज्म भी इतना डीप याद रखने की एग्जाम पॉइंट ऑफ व्यू से जरूरत नहीं पड़ेगी. हाँ, चलो देखो, द डिफरेंशियल एसोसिएशन थ्योरी डिड नॉट एक्सप्लेन द डिस्ट्रीब्यूशन ऑफ द क्राइम एंड डेलिंक्वेंसी. हाँ, कौन से क्राइम के लिए हाँ वापस ये थ्योरी इसको डिस्ट्रीब्यूट करने में क्या हो जाती है, फेल हो जाती है. इट मे बी आर्ग्यूड दैट सिंस हिज नोशन ऑफ सोशल स्ट्रक्चर वर नॉट वेल डेवलप्ड, ही डज नॉट आंसर दिस क्वेश्चन सैटिस्फैक्टरली. क्राइम कैसे डिस्ट्रीब्यूट होंगे ये आंसर भी वो अच्छे से सदरलैंड दे पाया नहीं वहां पे. हाँ, देन नेक्स्ट वन क्या गया देखो, जो मैंने आपको ऑलरेडी बताया था, सदरलैंड की थ्योरी ना ऑलमोस्ट लाइक मशीन है. हाँ, कि मैन क्या करता है, बस लर्निंग करता रहता है अपने आजू बाजू से. उसने मैन के सोचने की शक्ति को इग्नोर ही कर दिया सदरलैंड ने. हाँ, सो मैकेनिस्टिक टाइप ऑफ एक्सप्लेनेशन हैज बीन फेवर्ड बाय फिजिकल एंड बायोलॉजिकल साइंटिस्ट. हाँ, ड्रॉप कर देना ये वाला पॉइंट, बट जस्ट आपको बता रही हूँ कि क्या पॉइंट आया हुआ है वहां पे. हाँ, देन नेक्स्ट वन देखो, हमें पेपर में नेक्स्ट वन पे ही जाना है. His differential association theory referred above, in a sub 9 parts is based on the assumption that criminal act occur when a situation appropriate for it as defined by the person is present. The theory should be regarded as a tentative or temporary theory है ये, क्योंकि बस उस situation के लिए suitable है. Every time man वही करेगा जरूरी नहीं है. हाँ, and should be tested by all other factual information and theories which are applicable. तो इस थ्योरी के साथ बाकी थ्योरीज का भी स्टडी करना चाहिए, तभी आपको राइट एक्सप्लेनेशन मिल सकता है वहां पे. हाँ, एंड देन इट शुड बी नोटेड दैट हाँ जेम्स शॉर्ट हैज ऑपरेशनली रीडिफाइंड differential association as to be able to test its relationship to delinquency by empirical research. ये क्या कहता है, अगर आपको डिफरेंशियल एसोसिएशन थ्योरी अप्लाई करनी है तो जाके लोगों को ही थ्योरी अप्लाय करो. एम्पिरिकल रिसर्च, प्रयोग करा जाऊन लोकांच्यावरती ह्या थ्योरीचा आणि त्या प्रयोगातून तुम्हाला जे डिसिजन मिळेल किंवा तुम्हाला जो रिझल्ट मिळेल त्याच्यानंतर तुम्ही डिफरेंशियल असोसिएशन थ्योरी काय करा तर अप्लाय करा देता. हाँ, सो डिफरेंशियल असोसिएशन हैज बीन ऑपरेशनली डिफाइंड एज अ प्रोसेस by which individual come to have different access to delinquent. इस थ्योरी के हिसाब से हम लोग delinquent के कनेक्शन में आ जाते हैं, delinquents criminal. हाँ, and और conventional values through interaction with the other people and with various aspect of the larger society. हाँ, सोसाइटी के अलग अलग larger aspect के कांटेक्ट में आते हैं और हम उनसे क्रिमिनल बिहेवियर क्या करते हैं, लर्न करते हैं. बट इसको अगर अप्लाई करना है तो क्या करना पड़ेगा बोलो, empirical research. हाँ, then only we can come to the conclusion about this particular theory. हाँ, but यहाँ पे भले हमारी differential association theory अगर individually आती है तो आपको बताएं introduction, directly differential association theory point करना है आपको. हाँ, then differential association theory में आप क्या करोगे, उसके 7 assumptions आपको 9 assumptions आपको डालने हैं and 9 assumptions के बाद में criticism. but mostly ये individual question नहीं आएगा, इसलिए वो 9 assumptions एंड शुरू का मटेरियल इतना अच्छे से करके रखो और क्रिटिसिज्म की एक एक लाइन बस तैयार रखो. गलती से आया तो आप अपने ओन लैंग्वेज में उसको एक्सप्लेन कर सकते हो. हाँ, now the next theory which we are supposed to explain in this sociological school is a multiple factor approach. हाँ, क्राइम के लिए बेसिकली एक रीजन रिस्पॉन्सिबल हो ही नहीं सकता. हाँ, हर व्यक्ति का सिचुएशन अलग अलग है. सो अकॉर्डिंग टू द सिचुएशन ऑफ एवरी पर्सन द कॉजेस ऑफ द क्राइम मे बी ऑफ अ डिफरेंट टाइप्स. एंड अकॉर्डिंगली दिस थ्योरी ऑफ अ मल्टीपल फैक्टर अप्रोच हैज बीन developed. In the previous paper this theory was also individually asked. Okay, so I have put out a introduction differently for this question, but now at considering present papers you may not be have this question, that is multiple factor approach. Individually you have to write down it only in the sociological theory, so you may not need this introduction. Let's start.
despite the repeated attempt on the part of the criminologist ha different view to formulate a single theoretical explanation of a criminal behavior. बऱ्याच जणांनी प्रयत्न केला की क्राईमला एक सिंगल कारण आपण देऊया, पण असं कुठलं कारण मिळू शकलं नाही. नो हायपोथेसिस म्हणजे कन्क्लुजन could answer the issue satisfactorily. Eventually, sociologists made use of the multiple factor approach. म्हणून शेवटी सोशियोलॉजिस्टने क्राईमला कसा अप्रोच दिला, मल्टिपल फॅक्टर अप्रोच काय केला तर दिला टू एक्सप्लेन द कॉजेशन ऑफ द क्राईम. हा द सपोर्टर ऑफ दिस व्यू बिलीव्ह दॅट crime is a product of the combination of the variety of factors. Crime एका कारणानं होत नाही, crime variety of factors चं product आहे, which can be narrated in the term of general proposition. हा this view finds support from the writing of eminent American criminologist William Haley ने याला support केलेला आहे, expressing his views on the multiple causation theory. हा got the point. Criminologist नी भरपूर स्टडी केला, अटेम्प्ट केलं की बाबा आपण एक सिंगल क्राईमचं कॉज देऊ, पण क्राईमचं एक सिंगल कॉज फाइंड आउट करणं शक्य झालं नाही. म्हणून शेवटी सोशियोलॉजिस्टनी म्हटलं की क्राईमचे मल्टिपल फॅक्टर कॉजेस असू शकतात तिथं. हा आणि म्हणून त्यांनी सांगितलं की क्राईम हे काय सांगा तर बाय प्रोडक्ट ऑफ द व्हरायटी ऑफ द फॅक्टर आहे. आणि ह्या थेरीला एमिनंट अमेरिकन क्रिमिनॉलॉजिस्ट विलियम हेलीनं पण सपोर्ट केलेलं आहे तिथं. ओके, सो अवर मल्टिपल फॅक्टर अप्रोच नाउ वी आर गोइंग टू डील देअर ऑन. हा ओके बघा, Professor Healy observed that it's not the one or two factor which turn the man delinquent. एक किंवा दोन कारणांनी माणूस गुन्हेगार होत नाही, but it is the combination of the many factor, say 8 or 10, which cumulatively म्हणजे एकत्रित हा influence him to follow the criminal conduct. Okay, but this theory has been criticized by Albert Cohen. हा अल्बर्ट कोहेन ने theory काय केली सांगा, criticize केली आहे that it offers no single explanation which can explain the crime. बरोबर अपोजिट हा म्हणतो की एक कारण नाही दिलं कुठल्या ह्या थेरीनं, म्हणून ही थेरी काय आहे तर रॉंग आहे. सहा फ्रॉम द फॉलोइंग अनालिसिस इट इज एव्हिडेंट दॅट सोशियोलॉजिस्ट कन्सिडर द क्राइम एज अ प्रोडक्ट ऑफ एन्व्हायरमेंटल डेव्हिएशन अँड वेरिंग सोशल कंडिशन. क्राईम कशाचं प्रोडक्ट आहे सांगा तर एन्व्हायरमेंटल डेव्हिएशन आणि आपल्या अवतीभोवतीच्या प्रत्येकाच्या वेगळ्या सामाजिक परिस्थिती, हा वेरिंग सोशल कंडिशन. The interrelation between criminality and some of this condition may be discussed under the following heads. Did you know the meaning of word deviation? Variety. Sorry, क्या बोला? शायद मैम varieties. Varieties. Different parts. Okay, हाँ आणखीन थोडं राईट व्हरायटी different types and different parts. हाँ आवाज नहीं आया निकिता. या तो different parts. different variety actually deviant stands for बराबर आपका आंसर. deviant stands for normal से अलग. deviant stands for the something different from the normal. हाँ जैसे कि we can take out an simple example. सपोज ना एक डेविएंट वर्ड का मीनिंग समझने के लिए एग्जांपल ले रहे हैं, इसका क्राइम से कोई लेना देना नहीं है. हाँ सपोज एक टेम्पल है, हाँ और उस टेम्पल में ना सारे लोग एंटर कर रहे हैं. आपको पता है टेम्पल में सब लोग एंटर करेंगे कैसे, बोलो शूज बाहर रख के. हाँ ऑफ कोर्स जो भी आपके चप्पल सैंडल शूज है, और एक पर्सन आता है और बोलता है कि why should I put the shoes outside the temple? No, I will go in the temple with shoes. Huh? And he enter into the temple with shoes. Now his behavior is a deviant behavior because he is doing something which is different from the other. हाँ देखो सेम एग्जांपल कंटिन्यू करते. एक टेम्पल है, हाँ उस टेम्पल में सब लोग आते हैं और जो वहां पे दान पेटी या वो जो भी एक थाल रखी हुई है ना, उस थाली के अंदर सब लोग पैसे डाल रहे हैं और एक बंदा आता है इधर उधर देखता है और उस थाली में से पैसे धीरे से चुरा लेता है. तो दिस इज कॉल्ड एज अ डेविएशन. जो नॉर्मल इंसान करता है उससे कुछ अलग करना, हाँ डेविएशन में भी रॉन्ग डेविएशन, दैट इज क्रिमिनल डेविएशन, और डेविएशन में भी अ गुड डेविएशन. कभी कभी हर इंसान डर के वहां पे गया ही नहीं, बट इसने हिम्मत की और वहां पे गया और उधर से अच्छा पानी लेके आया पीने के लिए, तो दैट वाज आल्सो डेविएशन बट दैट वाज गुड वन. हाँ बट क्राइम करना, क्रिमिनल टेंडेंसी को जाना, जो कि 99% लोग नहीं करते हैं ना, और कुछ ही लोग क्रिमिनल टेंडेंसी को जाते हैं, तो वो मतलब क्या हो गया बोला
डेविएंट बिहेवियर कन्सिडर किया जाता है. सो डेविएशन स्टँड फॉर प्रवाहाच्या उलट, दॅट इज वेगळं दुसऱ्यांपेक्षा काहीतरी वागणं. हा चलो लेट्स स्टार्ट नाउ. द डिफरंट कॉजेस फॉर द crime under multiple causes. There is a number one is a mobility. हा mobility stands for change of place. पूर्वी जी लोक बघा आपल्या आजी आजोबा किंवा पणजी पंजोबा वगैरे असतील, हा त्यांना त्यांची जागा सोडणं इतकं इझी नव्हतं. म्हणजे त्यांच्या गावातून दुसऱ्या गावात जाणं इतकं इझी नव्हतं. हा त्यामुळे मोबिलिटी खूप कमी होती ना त्यांना. पण आता असं नाहीये. आता मीन्स ऑफ ट्रान्सपोर्ट इतके जास्त आणि फास्ट झालेले आहेत, त्यामुळे मोबिलिटी वाढलेली आहे. त्यात इंडस्ट्रियलायझेशन अर्बनायझेशन मुळे कामासाठी वगैरे लोक शहरांच्या मध्ये यायला लागलेले आहेत. हा त्यामुळे आपली जी मोबिलिटी आहे ती खूप काय झालेली आहे, इन्क्रीज झालेली आहे. हा the rapid growth of industrialization urbanization in the recent year has led to the expansion of the means of communication. Travel facilities वाढलेल्या आहेत. हा and propagation of views through the press and platform. आपली मतं मांडायला आपल्याला प्लॅटफॉर्म वाढीव मिळायला लागलेले आहेत. त्यामुळे आपोआप ह्युमन इंटरॅक्शन वाढलेला, माणसाचा माणसाशी संपर्क वाढला. ह्युमन इंटरॅक्शन हॅज गॉन बियॉन्ड द इंटिमेट असोसिएशन विथ इन्क्रीज चान्स ऑफ मोबिलिटी. त्यामुळे मोबिलिटी वाढली. Migration of the person to the new places where they are stranger offer them better opportunity for the crime. मला कोण मुंबईत ओळखणार आहे, त्यामुळे चला ठीक आहे क्राईम केलं तर काय फरक पडणार आहे, माझा गाव तिथे 1000 किलोमीटर दूर आहे. हा त्यामुळे अशा जागी मी जेव्हा जाते की जिथं मला कोण ओळखत नाही, मी पटकन क्रिमिनॅलिटीकडे अट्रॅक्ट होते, कारण मला भीती नाही ना तिथे कोण काय म्हणेल याची. हा as the chances of detection are considerably minimized. Mobility therefore serves as a potential cause of the social disorganization which may result in a criminal behavior. हा कारण तिथे तुम्हाला फॅमिली कंट्रोल नाहीये. हा देन सेकंड पॉइंट कॉज ऑफ क्राईम काय सांगा तर कल्चर कॉन्फ्लिक्ट, दोन संस्कृतीमधला वाद. स्पेशली इंडियामध्ये तर आपण कशामध्ये राहतो सांगा तर व्हरायटी ऑफ कल्चर, व्हरायटी ऑफ रिलिजन, लँग्वेज सगळंच आपल्याकडे. हा इन अ डायनामिक सोसायटी सोशल चेंजेस इनएव्हिटेबल, सामाजिक बदल होत राहतात तिथं. हा द इम्पॅक्ट ऑफ मॉडर्नायझेशन अर्बनायझेशन इंडस्ट्रियलायझेशन हा मुळे काय झालं सांगा तर समाज विघटित व्हायला लागला. हा इन अ मॉडर्न डायनामिक सोसायटी मे समटाइम रिझल्ट इन द काय व्हायला लागलं सोशल disorganization and this may lead to the culture conflict between the different sections of society. The difference may be between old and new values. मग तो वाद काय असेल सांगा, जुनी लोक नवीन विचार. हा लोकल व्हॅल्यूज आणि इम्पोर्टेड व्हॅल्यूज, परदेशातून आलेले विचार. ट्रॅडिशनल व्हॅल्यूज हा अँड द गव्हर्नमेंट इम्पोज्ड व्हॅल्यूज, सरकारनं सांगितलेले नियम. हा द थेरी सिम्पली स्टेट दॅट tradition of delinquency are transmitted through the successive generation of same inhabitation in the same way as the language and attitude are transmitted. जसं एक पिढी पुढच्या पिढीकडे भाषा ट्रान्समिट करते की नाही, म्हणजे आता समजा से फॉर एक्झाम्पल मी मारवाडी आहे, मला मारवाडी शिकवायला लागत नाही, माझ्या घरात मारवाडी बोललं जातं तर ते मारवाडी मला आपोआपच येतं. हा तसंच सेम आहे, माझ्या घरात जर क्राईम होत असेल आणि मी तिथंच वाढतीये, हा तर मग मला क्राईम शिकवायला लागत नाही. ते जनरेशन टू जनरेशन टेंडन्सी काय होते सांगा तर पास आउट होते तिथं. सदरलँड attribute three main causes of the culture conflict. Culture conflict चे सदरलँडनं काय दिले सांगा तर 3 कारणं दिली. नंबर 1 रेसिडेन्शियल इन्स्टॅबिलिटी, आज इथे राहिलाय, उद्या तिथे राहिलाय, परवा तिथे राहिलाय, तर चला नवीन जागेवर मला कोण ओळखतंय, लेट्स डू द क्राईम, हू इज गोइंग टू आस्क मी इन दॅट सिच्युएशन. हा देन सोशल अँड इथनिक हेटेरोजेनिटी. हा हेटेरोजेनिटी आणि होमोजेनिटी दोन शब्द असतात. होमोजेनिटी समानता आणि हेटेरोजेनिटी काय तर हेटेरोजेनरस म्हणजे विभिन्नता. हा त्यामुळे आपले सामाजिक असलेली विभिन्नता आणि गरिबी हे कल्चर कॉन्फ्लिक्टचे 3 कारण सदरलँडने दिलेले आहेत. कल्चर कॉन्फ्लिक्ट बिटवीन इनहॅबिटंट अँड इमिग्रंट रिझल्ट इन द डेविएंट बिहेवियर. हा फॅमिली बॅकग्राऊंड बघा काय लिहिलं पुढे तिथं. सदरलँड होल्ड दॅट आउट ऑफ ऑल द सोशल प्रोसेसेस फॅमिली बॅकग्राऊंड द ग्रेटेस्ट इन्फ्लुएन्स. तुम्हाला माहिती आहे माझं कुटुंब काय शिकवतं हे खूप महत्वाचा रोल प्ले करतं, मी कशी सिटीजन होईल ह्याच्यामध्ये. ऑन द क्रिमिनल बिहेवियर ऑफ द ऑफेंडर, the reason being that the children spend most of the time with their parents and relatives with their family. कारण आपण जास्तीत जास्त वेळ कोणाबरोबर घालवतो सांगा तर फॅमिली बरोबर. The child should feel that he enjoys certain privilege and protection in the family. त्याच्या कुटुंबात त्याला स्वतःला प्रोटेक्शन आणि लव्ह मिळत असेल ना तर मग तो गुन्हेगारीकडे जाणार नाही. हा and that he is loved and liked by the parent and the member of family. Institution of family that the child unconsciously learn to adjust himself to the environment and accept the values of life. फॅमिलीमध्ये आपण व्यवस्थित ऍडजस्ट झालो असलो
तर आपण सोसायटीमध्ये एन्व्हायरमेंटमध्ये पण काय होतं सांगा तर ऍडजस्ट होतो आणि चांगले व्हॅल्यू स्वीकारायला पटकन तयार होतो. इट इज देअरफॉर follows that a child brought up in the broken family is likely to fall an easy prey to criminality. Broken family, घटस्फोटित वगैरे जे कुटुंब असतात हा, lack of parental control over the children due to the death, divorce, desertion हा, जर आई वडील वेगळे झालेले असतील, वडिलांची वगैरे डेथ झालेली असेल, आई वडिलांनी एकमेकांच्या लाईफ मधून डेझर्ट केलेलं असेल हा, तर इज अ ग्राउंड ऑफ द चाइल्ड हा टू रिसॉर्ट टू क्रिमिनल ऍक्ट. असं मूल पटकन क्रिमिनॅलिटीकडे काय होतं सांगा तर वळतं. After a careful study of the family background, number of delinquent, Donald Taft reduced the following generalization.